काम किती केलंय जा ह्यो पाणीच घेऊन इलो अशी कामा कोण होती. ढोरा येऊ नको सर. हकडे तकडे हकडे तकडे हकडे तकडे करी छत्रपती सत्ती मग. तोंड लावू नको तू. हे जो पेसरी गुड मॉर्निंग म्हणा ती. गुड मॉर्निंग. नाश्त्याची सगळी तयारी चालली आहे सड्यावर जाऊची. चाय देव चाय निघाव न घे धर. नेरी घेऊन पटापट साड्या यायचा वरती. मी येतोय नाहीतर उशीर आपो. गाव नदी तू संध्याकाळी लवकर ते का वाईट घेऊन जावा. ह्यान का सांगा नको. आणि त्या सांगत नाही. हो देखा गावची हो थंडी लागता काय रे. ले. हा कधी आता तुझा नंतर चल काय करते. चला चला. हल हो बघ गेलो तू बांगले. चला हे हल हल हे. चला नको रापत राहूशा नुसती. चल चला. आता काय इथून जाणार आपणच पुढे. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज बघतासच आज की आज गुरांका साड्यावर घेऊन येलं आहे. कारण आता आम्ही काजी बेणूक जात आहोत डोणीवर. म्हणजे जे आपण नाचणीचा व्हिडिओ बघितला असाल त्या व्हिडिओत की समजात तुमका खंय जाऊचा. आता खूप लांब जाऊचा. काजी रवलेले बेनूचे ते बेणावळ करूचे. आज दिवसभर काय हो तेवढा बेनणार. काल पण थोडा बेनलेला. आणि नाना पुढे गेलेत आणि मी आता ढोरांका घेऊन वर इलाय. आणि पिंकी आणि नेहरी घेऊन येता पाटसून. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण या बेनावळ करूक. पावसात या सगळ्या हिरव्या हिरव्या गार असतं मस्तपैकी. आणि आताशी काही ना काही आग लागून गावात जरा धगावता. तर मित्रांनो आता आपण जवळपास पोचत इला. ते बघा तिकडे. आणि इथे पूर्ण शेती केलेली होती नाचणीची. पावसात हे सबन इकडे पलीकडे जाऊ पण मिळत नाही पाऊस भरपूर असलो तर. आणि सकाळी पक्ष्यांचे आवाज बघा. तर मित्रांनो आता झाला 5 मिनिटावर रवला पोचाचा. तरी पण माका लेटच झाला थोडाफार.
कारण सकाळी सकाळी मी उठाक जरा आळस करते लवकर, त्यामुळे लेट होता जरा. तर आता आपण पोचू. तर ह्या काल थोडा बेनून झालेला आणि आता थोडा रावला. तर मित्रांनो, आधी पहिली पाण्याची सोय करूया. ती पाणी भरून आणूया झऱ्यावरनं, कारण आता आज ऊन पण भरपूरच आहे. सड्यार मसल्यावर ऊन असणारच. आणि हे झरो हा, हे बघा. या पाणी आम्ही ट्यूब वापरतो. तर ह्यो डोनीवरचं झरो हा, आणि तिकडे पण पहिली भरपूर पाणी असायचं. लोक म्हणजे खालून घराकडून लोक वरती कपडे धुण्यासाठी येत, आणि आता जकडे तकडे बोरवेल विहिरी मारल्या कारणान आता पाणी कमी झालं इथलं. तर पाणी झाला भरून, आणि आता कामाक खरी सुरुवात करूया. नाहीतर हात कसे धुवायचे म्हणाले खातो ना असे. असे टेस्ट लागत. काम किती केलंय त्या ह्यो पाणीच घेऊन येलो हो. अशी कामा कोण होती. ढोरा येऊ नको सरळ. हकडे तकडे हकडे तकडे हकडे तकडे करी. छत्रपती सत्ती मग चल पटकन ते खाऊन तू बघूया पटकन पटापट. एक तर इलच लेट, हो. नाहीतर का मी बरोबर येईल. मी बरोबर इल. टाइमपास करी दिलंस वाटेल. हे काय वय करूची आला म्हणू. हो काय घालतो. ह्या त्याच्यात भरू वाळवतो कारण मी कसं लागलं नाही तर मग सांग पाजून आणलेलो.
काय करतो काजीचा पक काढले हाताक डीग लागत मग आलंच काजीचं घर अरे काय करत भारीच जोर काढलं ही कायची पद्धत घर काढायची भीक लागणार ना हाताक डीग लागत ना तर मला देतो बघू कसं घर काढलं तर ही खालची मळी बेनून झालेली आहे आणि आता वरची मळी बेनूचा बेनून आत येलेलो हा किती दमलं खालीच्या गावात कमी होता इकडे गावात आहे बघा काजी आहेत बारकी बारकी ही बघा हे आदल्या वर्षी लावलेली आहेत बघा काजीचं घर झाला पिंक्याचा घर काढता काजीचे माझ्यावर थांबाक चांगले आहे चांगले असतात जा मानके पासा काढ काजी सांबारा करूया चढेल जेवण करू चढारच करू का होता जेवण चुकला काटवा ना ठेवलेला का याच्यात टाकू होया आऊ गेलास की काम कर तू काम कर काय केलं कोणतरी बोललं का आज रविवार आहे ना नंदननी घरात असतो शाळेत नसतो खाली ही मांगण्याची आयडिया बरी आहे ना कोळशेनी काढण्यापेक्षा साध नवीन असताना गावात तुका येत नाही आता येतला खराब होईल तिला पहिला काढूक जाशी आहे तसं आता गावात येत नाही तुका सगळं वला असता ना जरा जायच नाही म्हणजे हाताना बाबा खाली ढकल हात जाऊन दे ढकल खाली तू ढकल सगळ्यांना पेर होत होय पेर कसा होत खाली घेऊया मोठा मांग होय काय आग घालीत नाही ना माझी काळजी असते मग पटापट पटापट तू हो टाइमपास करीत राहायचो ना तू तुझा काम कर मी माझा काम करतो पेन लवकर आई जेवण घेऊन येईल पण जेवणा लवकर येईल चला तर आता जेवण इलेला आणि आता जेवणाचा टाइम झालो 12:30 होतील वारो पण लागत नाही जेवण इला की थोप घेणारा तादी माकाचा नाही जिराला पण तरी पण सुटे तुम्ही पण जेव केव्हा आम्ही पण जेवता पिंक्या बुक केला आहे बघा भाजी कसली गेलो शेंग बटाटा शेंग बटाटा लोणचं घाल त्यांका कोणा काय वाट बटाटा काय राबतं शेंगे माका वाढ जास्त बटाटे नको आले शेंगे वाढ कांदो कोणा काय येतो घे कांदो कापणी हा लोणचं घातलं कट नाही आमच्याकडचं घातलं
तो तिखट झालो म्हणून आधी बघा बघा म्हणजे मी खाल्यावर होय रे, सांगलो. तिखट हा नाही याला की. म्हणत्याक तिखट नाही ह्यांका तिखट लाग जर कांदो दिते टाकताय टाक तो मसाला कसं फालती झालं तुझं तूच दिल्लो हा. तो आमचं तिखट नाही लागत एवढं डाऊलभर घालता होतं लाल बळक दिसतं पण तिखट नाही लागत जर दी जा त्याची रोज कांदो आणतो जरा मांग्यान सांगल्याने आणि पोळी करून घेऊन ये बाबूकडे लावून दे पोळी नको मग लोणचान जरा घरी पत्रावळी किती पत्रावळी बघ. पाणी आहे पाणी भरले ना आधी पाणी भर जा सगळ्यांचं आता ते मागत राहतं आणि ह्यो कोरा केवढं डाळलं भातो बस आधी भात कमी कर उगाच का आपलं काय हे का जेवतीत काय घराकडे एवढं घेऊन येईल असतो भात माणसं कोण आहे असं भात जास्त घेऊन ये आणि सुकाट भाजून आणायचं हो मरो चुकाट यंदा कोणच्या धरलेत नाही तर शेगुल कोण घे फुला भरपूर फुललेली पाऊस पडलो तो तिने खराब होऊन गेली ती भात घे आणि देवाजींचे शेंगे झोडून झोडून कोणते तुकड्या करून घेऊन गेलो सर्व म्हणजे शेगुल तरी नेऊ तुका तुमकाऊ जरा पोळी आणि पोट भरला ते भात काय खातो तुका घालू भाकरी असते तर चपटावलं असते भात मग या खाशी चाय बरोबर पोळी नाही खात. म्हणते जरासं वाट जरासं ना आता हान बरा खाल्लं ना गावनं नाही खाऊन येईल तो नाही खाऊन जरासं वाडा थोडंसं बस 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 बास म्हणून सांगतोय पानाची पिशवी आधी पहिली आणल्या ना तिनं ती बघ बाकीचा मारा नाही म्हणाला एक पाव डाळ जरी रवली तरी घराकडे चालली जेवण कसा माणसा किती भूक असेल तिखट नाही झालं तरी तू पोटभर जेवण होय होय तिखट झालं मी काय जेवी तो मास जेवी पोळी घ्यायची होती तो तिखट होता पाना कमी खावा ना नानाच्या पोटात आग उठली ती बघ झाला आता वरचा तर नाही पेनन वैताचा वाटत हो नाही जर तू पाणी घेऊन येतो कोण मी अरे का लय झाली की व्हायचा कुठं गेली किती तो तरी गावात काढते नाका भूक लागली जेवण जिरला झोपला इथं लागे आणि खा मला तिखट करून काय चांगलो आम्ही खाल्लं पण हिच्या लाईन काय केला खाऊन घरा केला म्हणून सांगा पप्पा म्हणजे आगच केलास तुम्ही आज कामाची 100 किलो विकला पैसे किती दिले 3000 कोणी विचारू जाऊन कसे ऐकलं दिल्याने महाकाम हो किती किती रुपये रुपये किलो ते नको. मी खोटा बोलत नाही कधी 30 रुपये किलो आले घी हो 25 रुपयाने दुकानात मिळालं. या. हे कोमलचे बरं तू पाण्याचा काळं भात किती रुपये किलो माहिती आहे 400-500 रुपये किलो तांदूळ म्हणजे तांदूळ कसे काळे भातच काढो भातच काळो हा त्याका आणून द्यायचं होतं 400-500 रुपये किलो भात लाव हे पण त्याला लय केलं. वाढता भात पात कापूची लागतं त्याची 400 रुपये किलो म्हणजे झाला काय ना आणू 500 रुपये 400-500 रुपये किलो तर मित्रांनो आता जेवण वगैरे झाला वाईट झोपान पण झाला आणि आता मी पाणी भरू केलं आहे पाणी संपता जास्त ताण भरपूर लागतात त्या कारणात आणि आता थोडाफार रावला आणि जरा वय खै खै पेचलेली ढोरांनी दिवाज डाळ शिरडा वगैरे लावून घेणार कुडून टाकणार आणि नंतर मग किती होईल तेवढा करणार पुरा करून टाकणार आज काजी बेनून सगळं आधी पहिले झाला आता तुझं काम कर चल पटापटा खय टाकूच आता त्याच्यात त्याचा नाना टाकते का मी नाही तर घालत तर पेटा बितात सगळं नाही तर तोड दादा हे सगळं तोडीत कर चल पटापट इकडे पाऊस पडल्यामुळे कुचला आहे नाही तर कुचत नाही पाऊस पडलं त्यामुळे पटकन कुचलं भारीच धरली काजी
डोंगरा रान काढला आता नेऊन टाकूचा. काला पोच गेला बाहेर. पेटवताच काय यार? मी बघा केवढीशा काजी 2 काजी धरले. मोफच काम केलेलं दिसतं. हो मी काम केलं, एवढं काढलं. किती हो नाही तर मी केलं. चांगली केलं. तरी अशी बेनापळ करून झालेली आहे. आणि असं या कालपासून दुपारपासून आज मस्तपैकी साफसफाई करून झाली. पिंक्या येईल त्यामुळे, नाहीतर काय आमका आणखी 1 दिवस जाणार होतो. मी आता लवकर जाते म्हणजे केस कापूक जाऊचा माका. केस कापूक जाऊचा खाली, त्यामुळे लवकर जाऊ हवं. नाहीतर आज गर्दी असतली परत सलूनमध्ये. तर यो आजचो काजी बेनावळीचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट तर जरूर करताच तुम्ही, त्याबद्दल काय वादत नाही. तर आजचं दिवसभराचं असं काम होता आणि त्या काम झालेलं आहे व्यवस्थित. किती दिवस काजी बेनूचे म्हणत होता ते बेनून झाले. त्यामुळे एक काम पाठी पडला.